बाब दामू नाईक आमचे डॉक्टर चंद्रकांत शेट्ये हे खास करून विश्वकर्मा समाजाच्या वतीन आमच्या गिमोण्या म्हणजे पिळगांव भागात आज जो चातुर्मास सुरू जाता आणि या चातुर्मासाक विश्वकर्मा समाजाचे गुरु आणि सगळ्यांचे गुरु हे हरिहरानंद स्वामीजी हांगासर आयले. गोमंतकांत त्यांचे 2 महिने हांगासर ते रावतले. ह्या चातुर्मासाक सगळ्यांक मार्गदर्शन करतले, भेट दितले. हांव पूर्ण गोंयकारांच्या वतीन, पूर्ण गोंयच्या सरकाराच्या वतीन, गोंयच्या लोकांच्या वतीन तांचे खूप खूप स्वागत करता. विश्वकर्मा समाज हो सातत्यात गोंयांत एक कमी संख्येत जरी असलो जाल्यार तो आपल्या कलेत पुराय गोंयभर आणि भारतभर आपलें नांव तेंच्यांनी सदोदीत वयर दवरलें आसा. आज परत एकदां हांव विश्वकर्मा समाजाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांक तांचेंय खूब खूब अभिनंदन करता की तांच्यांनी पारंपारीक आपली प्रथा चातुर्मास हांगा दवरपाची परत एकदां तांच्यांनी सुरवात केली. आणि गिमोण्या सारकिल्या ग्रामीण भागात सुद्दां स्वामी हरिहरानंद हांगासर मुद्दामून आयले आणि गोंयांतल्या सगळ्या विश्वकर्मा समाजा बरोबर इतर लोकांक सगळ्यांक मार्गदर्शन आणि त्यांचे आशीर्वचन हे फुडले 2 महिने सातत्यात लाभतले. सगळ्यांनी त्यांचे दर्शन आणि मार्गदर्शन हे घेवचें हांव सगळ्या गोंयकारांकूय बी आव्हान करता आणि परत एकदां पूर्ण गोमंतकाच्या वतीन हांव तांचें खूब खूब स्वागत करता. रामचंद्र देवस्थान गिमोणे च्या समितीकडून जे आयोजन आज झालेलं आहे आणि आज प्रारंभ झालेला आहे त्याचा सर्व भक्त महाजनांना अतिशय आनंद होत आहे. कारण हे जे चातुर्मास पर्व आहे ते पहिल्या प्रथम आम्ही आमच्या या गिमोणे स्थित रघुनाथ देवस्थानामध्ये आरंभ केलेला आहे. तर आपले आदरणीय परमपूज्य श्री श्री हरिहरानंद भारती स्वामीजी हे पुढील 2 महिने म्हणजे गुरु पौर्णिमा ते अनंत चतुर्दशीपर्यंत इथे वास्तव्य करणार आहेत. अनेक भक्तांना ते मार्गदर्शन करणार आहेत, दर्शन देणार आहेत आणि त्यांचा आशीर्वादाचा लाभ घेण्यासाठी सर्व भक्त महाजन यांना आम्ही आवर्जून विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि त्याचा लाभ त्यांनी अवश्य घ्यावा. तसेच आज आमचा आनंद द्विगुणित झाला ज्यावेळी आजचा जो आरंभ पाद्यपूजन, सुवर्ण पादुका पाद्यपूजन जे आहे त्यापासून जो आरंभ केला जातो त्यासाठी स्वतः इथे आमचे आदरणीय गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत उपस्थित होते. त्यामुळे आमचा जो इथला वातावरणामध्ये अजून आनंद प्रफुल्लित झालेला आहे. आम्ही सर्व भक्त महाजनांना कळकळीची विनंती करतो की हा जो दुर्लभ योग आज इथे आलेला आहे, या क्षणी आलेला आहे, तो 2 महिन्यापर्यंत जे वास्तव्य इथे परमपूज्य हरिहरानंद स्वामी भारती यांचं असणार आहे त्याचा संपूर्ण लाभ घ्यावा. आणि प्रत्येक उपक्रम ह्या दिवसात 60 दिवसामध्ये जो आयोजित केला जाणार प्रत्येक दिवशी त्यामध्ये तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं आणि सहभाग घ्यावा आणि अविस्मरणीय असा हा जे पर्व आहे ते तुम्ही टिपून घ्यावं. नमस्कार, मी छाया बोकाडे, श्री विठ्ठल रखुमाई सरकारी प्राथमिक विद्यालय विठ्ठलापूरची मुख्याध्यापिका. आज आमच्या शाळेमध्ये गुरुपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जवळजवळ 300 पालक या कार्यक्रमात सहभागी होते आणि आमच्या विद्यार्थ्यांनी आपले पहिले गुरु म्हणजेच आई व बाबा तसेच गुरुजन यांचे औक्षण करून पूजन केलेले आहे. अशा प्रकारचे आणखीही कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये साजरे केले जातात. यामागचा हेतू हाच की विद्यार्थ्यांना लहान वयातच आपल्या संस्कृतीविषयी ओढ निर्माण व्हावी. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.